कोकोनट राईस बनवून तयार आहे। खूप झटपट होते ही रेसिपी, मस्त दिसतो, छान असा फ्लेवरफुल होतो, खमंग होतो। फोडणीच्या भातासाठी एक खूप छान व्हेरिएशन आहे। नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण कोकोनट राईस कसा बनवायचा ते बघतो। खूप वेगळ्या पद्धतीचा राईस आहे आणि तितकाच तो स्वादिष्ट लागतो आणि वेगळीच चव लागते। उरलेला भात असेल, शिळा भात असेल तर तो, आणि त्याचबरोबर बऱ्याचदा काय होतं ना, खोबरं असतं, म्हणजे खोवलेलं खोबरं बरंच असतं आणि ते कसं वापरायचं कळत नाही। अशा वेळेस तुम्ही हा भात करून बघू शकता। खूप सोपी प्रोसेस आहे। तर कोकोनट ऑइलच मी घेतलं, हे गरम करून घ्यायचं। यामध्ये मोहरी, फोडणी खमंग बसली पाहिजे, जिरं अर्धा चमचा, हिंग, कढीपत्ता, सुक्या लाल मिरच्या, आता यामध्ये चणा डाळ घालायची, हिरवी मिरची स्लिट करून घेतली मुद्दाम, म्हणजे मग दाताखाली येत नाही। आता यामध्येच उडदाची डाळ घालायची अर्धा चमचा। खूप झटपट होते ही रेसिपी, मस्त। डाळींचा हलकासा रंग बदलला की मग आपण यामध्ये पुढचे जिन्नस घालायचे। अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा। आता हा हलकासा रंग बदलला आहे डाळींचा। यामध्ये घालायचं ओलं खोवलेलं खोबरं। 2 कप राईस आहे माझ्याकडे, तर त्यामध्ये 1 कप खोबरं घालायचं, मिक्स करायचं। 1-2 मिनिट फक्त परतून घेऊया। आता हे 2 मिनिट फक्त खोबरं असं व्यवस्थित परतून झालं की यामध्ये घालायचं भात। तर भात शिजताना मी मीठ घातलं होतं, त्यामुळे मी मीठ घालत नाहीये। आता हे मिक्स करून घेऊया आणि छान 2 ते 3 मिनिट फ्राय करून घेऊयात, परतून घेऊयात। मधुराज रेसिपी मसाला स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी कुठलाही मसाला अमेझॉन किंवा इथे दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर ऑर्डर करू शकता। प्रत्येक ऑर्डर बरोबर छोटंसं भातुकलीचं भांडं पाठवण्यात येईल, पण त्याचबरोबर 3 भाग्यवान विजेते निवडण्यात येतील, ज्यांना पाठवण्यात येतील आकर्षक भेटवस्तू। आणि चला तर मग भात असा व्यवस्थित फ्राय करून झालेला आहे। आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे आपला हा कोकोनट राईस बनवून तयार आहे। मस्त दिसतो, छान असा फ्लेवरफुल होतो, खमंग होतो। फोडणीच्या भातासाठी एक खूप छान व्हेरिएशन आहे, नक्की बनवून बघा। आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका। सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीबरोबर। तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा।